काही वस्तू आपल्या आयुष्यात न आलेलेच बरे. कदाचित त्याचा परिणाम तुम्हाला भोगू लागू शकतो. ही टीव्ही भूताची एक भयकथा. पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचेही काही कथा अनुभव असतील तर फेसबुकच्या लिंकवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या इंस्टाग्रामच्या लिंकवर मला नक्कीच सेंड करा. इकडे प्रणय नुकताच एका नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला होता. तो मुंबईला येऊन साधारण 6 महिने झाले होते, पण आता त्यांनी त्याचा छोटासा का फ्लॅट घेतला होता. तो फार खुश होता आणि त्याचबरोबर वेल फर्निचर फ्लॅट. तिथेच एक टीव्ही देखील होती, ती त्याला फार आवडली. तो फ्लॅट हा आधी वेगळ्या मालकाचा होता, नंतर त्याने घेतला होता. साधारण रात्रीचे 8 वाजले होते. थँक्यू सो मच यार निखिल, तू माझी एवढी मदत केली. मला वाटलं नव्हतं की तुझी एवढी मदत लागेल, पण सॉरी हां. प्रणयने आपल्या मित्रा निखिलला सांगितले. निखिल आणि प्रणय हे एकाच कंपनीमध्ये काम करत होते. या दोघांची मैत्री ही फार घट्ट होती, म्हणूनच निखिलने त्याला मदत केली होती. दोघांचे बोलणे झाले आणि त्या दिवशी त्या नवीन फ्लॅटमध्ये प्रणय हा झोपायच्या तयारीला लागला. सगळे काही बंद केले, पण त्याला काही झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे प्रणयने ठरवले की आज काही काळ जागू, आणि प्रणयने ही टीव्ही चालू केली. प्रणय हा एक एक चॅनल बदलत होता आणि शेवटी त्याला हवा असलेला पिक्चर तो बघू लागला. पण काही काळानंतर प्रणयच्या डोळ्यामध्ये झोप येऊ लागली. त्याला आता थकवा जाणवू लागला होता. हळूहळू करून झोपेने त्याच्या डोळ्यामध्ये प्रवेश केला होता. त्याचे डोळे त्याला जड वाटू लागले होते. अर्धे डोळे बंद झाले होते आणि त्याच क्षणी त्याने टीव्हीमध्ये पाहिले की टीव्हीमध्ये आता त्याचाच कमरा दिसत आहे. तोच त्याला टीव्हीमध्ये दिसत आहे. सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे त्याच्याच बाजूला एक लाल साडी घातलेली बाई बसलेली आहे, जी प्रणयच्या खांद्यावर हात ठेवून त्याला पाहून हसत आहे. प्रणयची झोप अचानकच उडाली आणि प्रणय नीटपणे टीव्हीमध्ये पाहू लागला तर त्याला तिथे पिक्चरच दिसत होते, जे तो आधी पाहत होता. कदाचित आज खूप थकवा आलाय, मन असले भास होत आहेत, प्रणय मनातल्या मनात बोलला आणि झोपी गेला. प्रणयचा रविवारचा दिवस हा अगदी चांगला गेला आणि त्या रात्री त्याला घरी हे नेहमीसारखेच गुदमरू वाटू लागले. त्याला असे वाटू लागले की कोणतरी त्याच्यावर सतत लक्ष ठेवून आहे. खऱ्या अर्थाने आता त्याला भीती वाटू लागली होती. आणि सोमवारी प्रणयने त्याच्या मित्र निखिलला हे घरी जेवण्यासाठी इन्व्हिटेशन दिले. अर्थात सोमवारी तो प्लॅन ठरला आणि मंगळवारी प्रणयने ठरवले की त्याने आपल्या मित्राला हे घरी जेवायला बोलवायचे. ठरल्याप्रमाणेच प्रणयचा जेवण बनवण्याचा बेत सुरू झाला. इकडे प्रणय त्या दिवशी संध्याकाळी घरी आला आणि तो आपल्या कामात व्यस्त होता आणि त्या क्षणी टीव्ही चालू करण्याचा आणि रेडिओचा आवाज येऊ लागला. प्रणय हा पटकन बाहेर गेला आणि त्यांनी पाहिले की टीव्ही तर पूर्णपणे बंद होती. त्याने आजूबाजूला पाहिले तर सर्व काही व्यवस्थित होते. प्रणयला देखील भास झाला की कदाचित कोणतरी इथे आहे, पण त्याने दुर्लक्ष केले. तो पुन्हा किचनमध्ये गेला आणि आपले काम करण्यात व्यस्त चालू झाला आणि त्या क्षणी कसलासा बाहेर आवाज येऊ लागला. असे वाटत होते की कोणीतरी टीव्हीचा आवाज हा फुल केला आहे. प्रणयने पटकन येऊन बाहेर बघितले तर यावेळेला ती टीव्ही चालूच होती. प्रणय अतिशय घाबरला होता. प्रणयने पटकन रिमोट घेतला आणि ती टीव्ही बंद केली. कसेबसे रात्र झाली. प्रणय हा झोपण्याच्या तयारीत होता. प्रणय हा झोपणारच आणि त्या क्षणी ग्लास फुटण्याचा आवाज आला. प्रणयने किचनमध्ये येऊन पाहिले
तर सर्व काही व्यवस्थित होते. प्रणयची आता मानसिक परिस्थिती ही थोडी आता बदलू लागली होती. प्रणय अंथरुणावर पडला आणि झोप लागणारच त्याच क्षणी त्याला एक आवाज आला. ए मुला, इथून निघून जा, नाहीतर. प्रणय पटकन जागा झाला. प्रणयने आजूबाजूला पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. प्रणय पळत पळतच घराच्या बाहेर गेला आणि ती रात्र त्याने तिथेच काढली. दुसरा दिवस आला. प्रणयने आपल्या मनातली शक्ती एकवटली आणि पुन्हा त्या घरामध्ये गेला. प्रणयने तयारी केली आणि ऑफिससाठी निघून गेला. ऑफिसमध्ये पोहोचताच त्याला आठवले की आज आपण आपल्या मित्र निखिलला हे घरी जेवणासाठी बोलवलेले आहे आणि त्यांनी काहीसं कारण देऊन ऑफिसमधनं हाफ डे घेतला. पण निखिलला मात्र आठवण करून दिली की तुला यायचेच आहे. निखिलने इकडे होकार दिला होता. प्रणय पुन्हा त्याच्या घरामध्ये पोहोचला. प्रणय हा तर जेवण बनवायच्या तयारीमध्ये लागला होता आणि पुन्हा तसंच काय झालं. टीव्ही चालू राहण्याचा आवाज आला. प्रणय हा बाहेर जाऊन बघणार आणि त्याच क्षणी आतून आवाज आला. कोण आहे रे? कोणी ग्लास फोडला? प्रणय हा घाबरतच विचारत होता आणि काही क्षणात सर्व काही शांत झाले. प्रणयचे जेवण बनवून देखील झाले होते. साधारण रात्रीचे 8:30-9 वाजले होते आणि त्याच क्षणी इकडे डोअरबेलचा आवाज येताच प्रणयने दार उघडले तर त्याचा मित्र निखिल होता. प्रणय फार खुश झाला. निखिल भावा आलास? दोघांचे बोलणे चालू झाले. तसंच घरामध्ये प्रणयने अगदी सामान कसं व्यवस्थित लावलंय हे दाखवण्यात तो व्यस्त झाला. तसंच टेबलवर बसत प्रणय बोलला, मी अगदी सगळं रेडी केलेलं आहे, ये बस भावा. अपेक्षाप्रमाणेच जेवण हे चालू झाले आणि त्याच क्षणी आवाज आला. 2च मिनिटं, मी बघतो कोण आलंय. आणि हळूहळू करून प्रणय हा दरवाजाच्या दिशेने जाऊ लागला. प्रणयने दार उघडले आणि त्यांनी पाहिले की त्याच्या समोर निखिलच उभा आहे. प्रणय काही काळ स्तब्ध झाला. प्रणयला काहीच सुचत नव्हते. तसं निखिलनेच बोल, अरे प्रणय झालंय काय? मी येण्याने तू खुश आहेस ना? आणि हो, असं तोंड का केलंयस? प्रणय, निखिलने पुन्हा एकदा प्रणयला आठवण करून दिली. तसा प्रणय हा त्याच्या हरवलेल्या जगामधनं पुन्हा आला आणि प्रणय बोलू लागला, हा हा अरे निखिल आलास तू? अरे माझं लक्षच नव्हतं, माफ कर. तसं दोघांनी मिठी मारली आणि प्रणयने हळूहळू करून नजर ही मागे वळवली तर तो टेबल आणि ती खुर्ची दोन्हीही खालीच होते. प्रणय निखिलला आत घेऊन आला पण यावेळेला प्रणयचे लक्ष लागत नव्हते. जेवण वगैरे झाले. तसा निखिल बोलला, मला फार आनंद झाला, ठीक आहे भेटूया उद्या. तसा प्रणय जोर जोरात रडू लागला आणि निखिलला बोलू लागला, निखिल नको जाऊ, आज इथेच थांब रे. झालेला सर्व प्रकार निखिलला सांगितला. तसा निखिल बोलला, प्रणय आर यू मॅड? अरे असं कुठे असतं का भूत वगैरे? चल हा, असं काही बोलू नकोस. पण प्रणय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. शेवटी निखिलने त्या रात्री तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. दोघंही रात्री झोपी गेले आणि अचानकच काहीतरी आवाज आला. तो आवाज सारखा सारखा येत होता, जणू कोणतरी रागाच्या भरात ग्लास हे फोडत आहे. निखिलला जाग आली आणि निखिलने बाहेर जाऊन पाहिले तर अतिशय सगळं खाली होतं. आधीसारखंच सर्व काही व्यवस्थित होतं. कमाल आहे यार, असं कसं काय असू शकतं? निखिल हा झोपी गेला पुन्हा आणि अगदी काही क्षणातच त्याला ग्लास फुटण्याचा आवाज आला. तशी त्याची नजर प्रणयकडे गेली तर प्रणय इकडे अगदी व्यवस्थित झोपला होता आणि निखिल पळत पळत जाऊन किचनमध्ये पाहिले तर किचन अगदी व्यवस्थित होते. ग्लास फुटण्याचा आवाज जरी आला होता तरी ग्लास देखील सगळे आशेच्या तसेच होते. निखिलला आश्चर्य वाटले आणि निखिल जोरात बोलला,
कमाल आहे यार, असं कुठे असतं का? तसा निखिल पाणी पिऊन पुन्हा झोपी गेला. साधारण काही काळाने निखिलला जाग आली आणि निखिलला स्पष्ट ऐकू आले की हा आवाज हा टीव्हीचा आहे. तसेच झोपेच्या अवस्थेत निखिलने हा हात आपल्या बाजूच्या मित्राला लावला आणि जोरात बोलला, अरे बघ रे, ही टीव्ही कशी काय चालू होते. पण बाजूला जणू कोणीच नव्हते. निखिल हा उठून बसला आणि त्यांनी पाहिले की बाजूला प्रणय नव्हता. तसं निखिलला आश्चर्य वाटले आणि तो हॉलच्या दिशेने चालू लागला. प्रणय, अरे प्रणय, काय चाललंय? कर पण टीव्ही आणि चल झोपायला. निखिल बाहेर आला आणि त्यांनी पाहिले की प्रणयनी ही लाल रंगाची साडी घातलेली आहे. तो त्याचे केस हे त्या टीव्ही मध्ये पाहून विचारत आहे. तसा निखिल जोरात ओरडला, प्रणय, अरे काय मस्ती चालू आहे? असं कोण वागतं का? प्रणयनी मागे पाहिले आणि बोलला, श्श्श, आवाज करू नको, आवाज करू नको. प्रणयचं हे क्रूर हास्य निखिलनी पाहिले. हे सर्व कमी होतं की काय, प्रणय जोर जोरात आपले डोके हे भिंतीवर आपटू लागला. हे एवढे भीषण होते की निखिलला देखील भीती वाटली. निखिल तिकडे पोहोचला आणि निखिलने प्रणयला थांबवण्याचा प्रयत्न केला. प्रणय हा शुद्धीत येत नव्हता म्हणून निखिलने आतून पाणी आणले आणि प्रणयच्या तोंडावर मारले आणि जोरात ओरडला, प्रणय, अरे चाललंय काय? आणि अगदी काही क्षणात प्रणय शुद्धीत आला. प्रणयने त्याची ती अवस्था ही स्वतःच्या डोळ्यानेच पाहिली. प्रणयला फार आश्चर्य वाटले आणि प्रणय रडत रडत सांगू लागला, अरे आपण झोपी गेले असताना बाहेरून टीव्हीचा आवाज आला. मी बाहेर आलो आणि त्या टीव्ही मध्ये पाहिले तर एक बाई ही मला हात दाखवत होती. मी टीव्ही बंद करण्यासाठी जवळ गेलो तर तिने माझा गळा पकडला आणि नंतर मला जाग आली तेव्हा तू मला उठवत होता. निखिलला आता हे सर्व काही पटले होते. त्या क्षणी निखिल बोलला, एक काम कर, जा कपडे बदलून ये आणि आता आपण इथून निघून जाऊ. प्रणय आतमध्ये गेला आणि त्याचे कपडे बदलण्यात व्यस्त झाला. तसेच हे दोघं घराच्या बाहेर पडणार त्या क्षणी एक मोठा हात हा प्रणयच्या दिशेने आला. तो हात हा त्या टीव्ही मधून होता. प्रणय जोरात ओरडला, निखिल वाचव. तो हात हा प्रणयचा गळा दाबत होता. त्या क्षणी निखिलने दरवाजा उघडला होता आणि निखिल प्रणयला वाचवण्यासाठी पुन्हा पाठी आला. जणू काय त्या हातामध्ये 10 हत्तींचं बळ आहे असं वाटत होतं. निखिलने लाख कोशिश करून देखील तो हात तिथून जात नव्हता आणि शेवटी निखिल हा प्रणयच्या कानामध्ये बोलला. प्रणयने ते शब्द ऐकले आणि प्रणय देखील जोरजोराने देवाचे नाव घेऊ लागला. इकडे निखिल देखील आता जोरजोराने देवाचे नाव घेत होता. निखिल हा त्या टीव्हीच्या जवळ जातच नाव घेऊ लागला आणि जणू काय हळूहळू करून तो हात हा लांब होऊ लागला. त्याने प्रणयचे हात सोडले पण त्या टीव्ही मधनं आलेला तो हात हा टीव्हीच्या आत जायला ऐकत नव्हता. त्याच वेळेला ते दोघं तिथून पळून गेले. ते दरवाजा घट्ट बंद करणारच त्याच वेळेला आवाज आला, या वेळेला सोडलं पण पुढच्या वेळेला सोडणार नाही. आलात तर याद रख. हे दोघं पळत पळतच बिल्डिंगच्या खाली आले. कसाबसा दुसरा दिवस येण्याची वाट पाहिली. दुसरा दिवस येताच त्याने त्या घर मालकाला गाठले जे आधी घर होते. त्याला फार ओरडले आणि निखिल बोलला, खरं काय ते सांगा, नाहीतर बघा आम्ही काय करू. तसंच घर मालक सांगू लागला, मलाही काय असेच भास होत होते. ती टीव्ही मी जिथून आणली होती त्या टीव्हीचा खरा ओनर हा आता देश सोडून गेलेला आहे. मी त्याला काही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न देखील केला पण तो कॉन्टॅक्ट हा कधी यशस्वी झाला नाही आणि असं ऐकून आहे की हा तो देश कधीच सोडून गेलेला आहे. हे रहस्य हे त्यालाच माहिती आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितले, साहेब माफ करा पण बोललं नाही पाहिजे.
एकतर ती टीव्ही घराच्या बाहेर टाका किंवा तुम्हीच घराच्या बाहेर जावा. तसंच निखिल बोलला, जर टीव्हीच घराच्या बाहेर टाकायची होती तर तुम्ही का ते घर विकलं? तसंच त्यांनी सांगितलं की मी प्रयत्न केला, पण ती टीव्ही रोज स्वतःहून रात्री घरी येत असे. हेच उत्तर दोघांना पुरेसं होतं. अगदी काहीच दिवसात प्रणयने तो फ्लॅट देखील विकला आणि आता भाड्याच्या घराने दुसरीकडे राहतो. ती टीव्ही देखील तिकडेच आहे, जणू काही त्याच्या नवी शिकाराला शोधत. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या फेसबुक ID वर किंवा इंस्टाग्रामवर, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे फॉलो करून मला सेंड करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.